सलग दुसऱ्या दिवशी कर आकारणी व संकलन विभागाने जप्तीची कारवाई करत माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांच्याशी संलग्न ग्रामोद्योग संघावर कारवाई केली. सोलापूरकरांकडे जवळपास 400 कोटी रुपयांची थकबाकी थकलेली असून त्या अनुषंगाने महापालिकेने मालमत्ता जप्तीची कारवाई सुरू केली असून माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांच्याशी संलग्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खादी ग्रामोद्योग संघावर कारवाई करण्यात आली. पालिकेनं हलगी लावून ही कारवाई केली. मालमत्ता कराची थकबाकी न भरणाऱ्यांविरुद्ध पालिकेनं आयुक्त पी शिवशंकर यांच्या नेतृत्वाखाली कारवाई सुरू केली. महापालिकेच्या कर संकलन विभागाकडून थकबाकी न भरलेल्यांची मालमत्ता थेट जप्त करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर शनिवारी सिद्धेश्वरपेठ तसंच शुक्रवारपेठ इथं कारवाई करत माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांच्याशी संलग्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खादी ग्रामोद्योग संघ शुक्रवारपेठ भागात मोहीम राबवण्यात आलेले असून या भागातील अनिरुद्ध निरगुडे निरगुडे अपार्टमेंट यांच्या मिळकतीवरील रक्कम रुपये 20 लाख थकबाकीपोटी आणि सिद्धेश्वरपेठेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खादी ग्रामोद्योग संघ यांच्या मिळकतीवरील रक्कम रुपये 83 लाख थकबाकीपोटी या दोन मिळकती सील करण्यात आलेल्या आहेत.